नमस्कार, मी गुरुप्रसाद उर्फ मुक्तुम शाह. मी प्रभाग क्रमांक 5 मधून नगरसेवक पदासाठी अपक्ष उभा राहिलेला आहे. या निवडणुकीत उभं राहण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रभागातील लोकांची इच्छा. लोकांमध्ये वावरताना त्यांच्या समस्याची मला जाणीव आहे आणि याच समस्या मी नगरसेवक पदाच्या माध्यमातून सोडवेल. प्रभागातील नागरिकांच्या सतत संपर्कात राहून त्यांच्या समस्यांना योग्य ठिकाणी आवाज देण्याची जबाबदारी माझी राहील. नमस्कार, मी प्रीती गुरुप्रसाद मिशा. मी माझे मिस्टर श्री गुरुप्रसाद उर्फ बब्बू प्रभाकर मिशा हे प्रभाग क्रमांक 5 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. आम्हाला सगळ्यात मिळणारा म्हणजेच तो लोकांचा आमचा पाठिंबा आहे की माझ्या मिस्टर अनेक वर्ष या पूर्ण जनतेसाठी की आमच्या प्रभागातील मतदारांसाठी नेहमी काही ना काही तत्परतेने काम हे करत असतात. त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात ते सहभागी होतात. रात्र म्हणू नका, दिवस म्हणू नका, प्रत्येक वेळ प्रसंगी ते उपयोगी पडतात आणि याच्याच माध्यमातून सर्व जनतेचा पाठिंबा घेऊनच ते आज अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. आणि त्या मला नक्कीच खात्री आहे की या सगळ्यांच्या आशीर्वादानेच ते अपक्ष म्हणून उभे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. आणि आमची निशाणी नारळ आहे. त्या नारळावरचं बटन दाबून सगळे जे आमचे मतदार आहेत ते निश्चितच बबलू यांना बहुमताने निवडून आणतील.